महाराष्ट्रान हनुमान चाळीसा प्रकरणा वयल्यान फामाद आशिल्ले आमदार रवी राणा हांणी ठाकरे सरकार कोसळ्ळे हो बजरंग बलीचो चमत्कार आशिल्ल्याचे विधान केलां। उद्धव ठाकरे हांणी हनुमान चाळीसा वाचपाक दिवंक ना देखून हे संकश्ट ठाकरे सरकाराचेर आयला अशें रवी राणा हांणी म्हणलां। आनी राहुल नार्वेकर हांची विधानसभा अध्यक्ष पदार जाल्ली वेंचणूक हो हनुमान चाळीसाचो चवथो चमत्कार आशिल्ल्याचे राणा हांणी म्हणलां। आज या महाराष्ट्रामध्ये चौथी लढाई या ठिकाणी आम्ही लढत आहे। विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर एक युवा चेहरा आहे। एकनाथ शिंदे गटामधील बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे आमदार जे 40 आमदार उद्धव ठाकरेजीने हनुमान चालीसा वाचू दिल्यामुळं हनुमान चालीसा अवमान केल्यामुळं त्या खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेंच्या गटाचे 40 आमदार उठून एकनाथ शिंदेसोबत गेले। बाळासाहेबांचे विचार घेऊन त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि देवेंद्र फडणवीस यांची चाणक्य बुद्धी या माध्यमातून आज चौथा विजय हा खऱ्या अर्थानं विधानसभा अध्यक्षाच्या रूपामध्ये राहुल नार्वेकरचा होईल। एक युवा अध्यक्ष आहे आणि संपूर्ण बहुमत राहुल नार्वेकरच्या पाठीशी उभा आहे। पहिले MLCचं इलेक्शन पाहिलं तुम्ही, त्या ठिकाणी हनुमान चालीसाचा कमाल, राज्यसभेचं इलेक्शन पाहिलं हनुमान चालीसाचा कमाल, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, डेप्टी CM देवेंद्र फडणवीस झाले, हा कमाल। आणि चौथा आता विधानसभा अध्यक्ष हा बहुमताने निवडून येईल आणि मोठा झटका उद्धवजींना बसणार आहे।